दत्तात्रय जाधव, राहणार मंगरूळ, तालुका औसा, जिल्हा लातूर. माझा टमाट्याचा प्लॉट हा 2.5 महिन्याचा आहे सध्या. सेटिंग उन्हामुळे सेटिंग साठी एवढा प्रॉब्लेम होत होता. त्यासाठी आपण धनश्री अॅग्रोचं केल 04037 हे ड्रिप मधून सोडलो. त्यासाठी आपल्याला भरपूर सेटिंग झालेली आहे, फुटवा बी चांगला आहे. आणि नंतर आपण केल ही सोडलेला आहे ड्रिप मधून. तरी आम्हाला या कंपनीमुळे भरपूर फायदा झालेला आहे टमाट्याला. उन्हामुळे सेटिंग होत नव्हती. हायड्रोस्पीड कॅप सोडल्यामुळे सेटिंगचा फायदा चांगला झालेला आहे. तरी माझी बाकीच्या शेतकऱ्याला विनंती आहे की हे प्रोडक्ट वापरून बघा एकदा. उन्हामुळे ह्याचे फायदे चांगले झालेले आहेत आपल्याला.